सुस्वागतम सुस्वागतम. महालक्ष्मी सांगते मुजिक सादर करीत आहे सुप्रसिद्ध गायक अर्जुन थोरात आणि पार्टी सोबत धुंडराम सोनोने इंदापूरकर, संगीत सोनू आजमिरे, मार्गदर्शक बाळासाहेब भालेराव, सोबत डीजी स्टुडिओ पुणे. नमन माझे नमन माझे गणपतीच्या दार झाला की नमन माझे नमन माझे. नमन माझे नमन माझे. अंजनीच्या हनुमंताला की नमन माझे नमन माझे. नमंतिनी ताळाला यवतीर भवनाला चेतनान तुपा ताळाला की नमन माझे नमन माझे. चेतनान तुपा ताळाला की नमन माझे नमन माझे. नमन ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाच्या चारी मुखाला त्यांनी वेद बडविला की नमन माझे नमन माझे. त्यांनी वेद बडविला की नमन माझे नमन माझे. पाचवी पांडवाला पांडवाच्या दुर्पदेला आधी मुळमय शक्तीला की नमन माझे नमन माझे. आधी मुळमय शक्तीला की नमन माझे नमन माझे. गायली सरस्वती गायली सरस्वती नमान केलं व गणपती. गायली सरस्वती नमान केलं व गणपती. लक्ष्मी आज गायली ववी गायली सरस्वती गायली सरस्वती नमन केलं गणपती. पण लक्ष्मी गजानन गणपतीला नमन करून आता वरखेडच्या लकाबाईला हंकारून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. अंगात आंगड झालं पाय हा दरड वाजळ
डाव्या हाती कड उजव्या हाती मड मसंच्या गुजरी बाईचा खेळ तर म्हणले आसमानी आसमानी तुटतो तारा माईचा 9 लाख गाडा गेला चाफ्यांचे वरी गाव तर म्हणले कोणच दहीवडी नग पाना फुलाचा ग तिथं पडते रेड्यान बकऱ्याचे ढेगा मी साय दलमल मी शिंका करणी दलमली करणी कवा घाटची उभा राहती भोळ भक्ताची वाट फाती निर्घुण म्हणले तुझी रुकडी पातळ म्हणले तुझी फडकी निंदा बहुत्राने केली त्याला ढाल उलटी झाली निंदा राजाने केली त्याला माळ परडी दिली बाळ ब्रह्मचारी खेळत होते दुर्नागिरी रक्तून घातलेले पायंदळी उठ म्हणता उठायचा अवतार धरी बस म्हणता बसायचा अवतार धरी यल्लम्मा कोछम्मा दुर्घुम्मा नदीच्या कडीला काठम दिवृषी तुझवर नाडा झुकी तू पादरी गायली कुणी श्रीरंग पुत्र जाणी लक्ष्मण तेल गुरुवस्ताद धनी त्यांच्या कारणी अर्जुन पुत्रात करतो तू पात्री पंचारती घडू घडीत करतो माई तुझी विनंती लक्ष्मी वरकडच्या लकाबाईला हंकारून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे बरोबर आहे बाई पण लक्ष्मी देवानी 10 अवतार घेतले कसे ग आणि त्या 10 अवतारामध्ये कोणतं काम केलं असं त्याला मी सुरुवात करीत आहे ठीक आहे सांगते पहिल्या कावदारी हिक देव बोध झालं धरून मध्य अवतार सागर धुंडील वसार धरून मध्य अवतार सागर धुंडील वसार लक्ष्मी पहिल्या अवतारी का देव बोध झालं तरुणी मध्य अवतार बाईन सागर धुंडील सार बरोबर आहे बाई देवानी पहिल्या अवतारी सागराची तपासणी केली असं आणि सागराची तपासणी करून देवानी काय केलं पण दुसऱ्या अवतारी देवानी काय केलं सांगते काढून 14 वरतन केली व प्रत विथापन काढून 14 वरतन केली व प्रत विथापन लक्ष्मी दुसऱ्या अवतारी केला समुद्र मंथन काढून 14 रतन बाईन केली प्रत विथापन देवाने दुसऱ्या अवतारात प्रथवीचा पाया रचला आणि लक्ष्मी 12 कोसावरती दिवा तयार केला पण लक्ष्मी आता दिव्याला दिवा खेटायला लागलाय बरोबर आहे बाई पण लक्ष्मी तिसऱ्या अवतारात देवाने काय केलं सांगते देव थोर झालं धरली व प्रत मी आधार एका देव थोर झालं धरली व प्रत मी आधार लक्ष्मी दुसऱ्या अवतार
म्हणजे देवाने शेषनारायणाचा अवतार धारण केला असं आणि स्वतःच्या मस्तकावर वरती पृथ्वीचा भार शोषण गोष्ट केला. आहे बाई. पण लक्ष्मी हा या खांदीची मुंडक काढून घेतलं ना हा. सारे गडी गुपोरी. बरोबर आहे तसं पण होणारच. लक्ष्मी हा चौथ्या अवतारात देवानी काय केलं? काय केलं ग? सांगते. नवद्या गावदारी बहुप्रल्हादात झालं, बहुप्रल्हादात झालं, खंबातून नव प्रगटलं. बहुप्रल्हादात झालं, खंबातून नव प्रगटलं. लक्ष्मी हा चौथ्या अवतारी बहुप्रल्हादात झालं, झालं बहुप्रल्हादात झालं, खंबातून प्रगटलं. असं लक्ष्मी हा चौथ्या अवतारात भक्त प्रल्हादाचा छळ केला बरोबर आहे. आणि त्याला विचारलं, हा बाबा तुझा देव कशामध्ये आहे? कशामध्ये आहे? त्याला विचारलं, हा या बिचारामध्ये तुझा देव आहे का? आहे. तर त्यांनी सांगितलं हो की माझा देव त्याच्यात सुद्धा आहे. आहे. पुन्हा विचारलं, हा या खंबामध्ये तुझा देव आहे का? हा तर त्यांनी सांगितलं, या खंबात सुद्धा माझा देव आहे. आहे. लक्ष्मी हा त्या खांबावरची अडगीची लाद घातली हा आणि त्या खांबातून नरसिंहाचं रूप धारण केलं देवानी. असं पण लक्ष्मी हा आणि पाचव्या अवतारात हा देवानी काय काम केलं? काय केलं? सांगते. पाताळी घातल. इतऱ्या का पानाखाली बळी व पाताळी घातल. लक्ष्मी हा पाचव्या अवतारी देवावा मन झालं, झालं देव तिसऱ्या पानाखाली बळी पाताळी घातलं. झालं. हे कशाहून म्हणायचं लक्ष्मी? कशाहून ग? या बळीला बैल नव्हता, बसव्या नव्हता, बर जमीन नव्हती हा आणि 12 धान्य सुद्धा नव्हतं. बर म्हणून देवानी बळीला काय सांगितलं? काय सांगितलं? बळी म्हणले, मी तुला 12 धान्य देतो बर आणि बैल बारदाना देतो. ठीक आहे. ही जमीन म्हणले तो वाटायची, बर नांगरून डोंगरून चांगली करायची करायची आणि ही जमीन म्हणले तो बटाईने करायची करायची. आणि मला अर्ध पीक द्यायचं आणि तो अर्ध घ्यायचं. बरोबर आहे. लक्ष्मी हा बळी मोठा हुशार होता. हुशार होता. बळीने जमीन नांगरून डोंगरून तयार केली गेली आणि देवाकडे गेला. हा देवा म्हणले, तुम्हाला कोणतं पीक पाहिजे सांगा. बर देवानी भोळ्या खात्यामध्ये सांगितलं. हा बळी म्हणले, मला वरचं पीक दी. बर लक्ष्मी हा बळीनं काय केलं? काय केलं? गाजर रताळ भैमुंगाच्या शेंगा हा असं जिमनीच्या आत येणारं पीक काढलं काढलं आणि गाजराचा पाला, रताळाचा पाला हा आणि देवा पुढे नेऊन टाकला. बर आणि देवा म्हणले, तुमचं हे वरचं पीक बघून घ्या. शबास. लक्ष्मी हा पहिली तकली बळीनं देवाला दिली दिली. आणि दुसऱ्या वर्षी आगूट मोहरली बर आणि आगूट मोहरल्यानंतर हा बळी पुन्हा देवाकडे गेला असं आणि देवाला सांगितलं. काय ग? देवा म्हणले, तुम्हाला कोणतं पीक पाहिजे सांगा. बर बळी म्हणले, मला आता खालचं पीक दी. बर बळी मोठा हुशार होता लक्ष्मी बर आणि बळी पहिल्यापासूनच हुशार आहे. हो लक्ष्मी हा बळीने काय केलं? काय केलं?
बहादर येणारं पीक काढणं ज्वारी बाजरी गहू हा वरचे कंस काढून घेतले आणि ज्वारीचा कडबा बाजरीचं सरमान हा आणि गव्हाचा घोंडा देवा पुढे नेऊन टाकला. त्या बा चांगला हुशार आहे बळी. देवा म्हणले हे तुमचं खालचं पीक बघून घ्या. हा बळीनं देवाला 2 चकल्या दिल्या बर आणि तिसऱ्या वर्षी बळीनं विचारलं हा देवा म्हणले तुम्हाला खालचं पीक पाहिजे का वरचं सांगा. बर देवानी सांगितलं बळी हा म्हणले मला आता खालचं पीक दे आणि वरचं बी दे. बर लक्ष्मी बळी मोठा हुशार होता. हुशार होता. बळीने काय केलं काय केलं. मका पेरली मका हा साऱ्या वावरात मका पेरून मधले कंस काढून घेतले घेतले. आणि शेंडा आणि पुडका देवाच्या पुढे नेऊन टाकला. त्या बा खा देवा. देवा म्हणले हे तुमचं खालचं आणि वरचं पीक. बरोबर आहे. लक्ष्मी हा 4थ्या वर्षी बळीने विचारलं हा बळी म्हणले देवा म्हणले तुम्हाला कोणतं पीक पाहिजे सांगा. बर महादेवानी सांगितलं बळीला. हा बळी म्हणले मला आता तुझं पीक नको बर मग काय फक्त पाहिजे. 3 पाऊंड जागा दे. हा बळीने विचार केला. बर देवाने 3 पाऊंडामध्ये 3 खंड जिंकिले हो तरी मी 6 खंडामध्ये राज्य करीन बरोबर आहे. आणि 6 खंड जिंकिले हा तर मी 3 खंडात राज्य करीन. बरोबर. बळीने सांगितलं देवाला. हा देवा म्हणले तुम्हाला दिली 3 पाऊंड जागा. हा लक्ष्मी हा महादेवानी काय केला संग काय केलं ग. 2 पाऊंडामध्ये हा 9 खंड काचे 10 खंड काचे आणि 9 खंड पृथ्वी हा ही 2 पाऊंडामध्ये जिंकली. जिंकली. आणि बळी म्हणले 3रा पाऊल कुठं ठेवू आता. कुठे ठेवायचा. लक्ष्मी हा बळीने सांगितलं देवा म्हणलं ठेव माझ्या मस्तकावरती हा आता. ठेवा. लक्ष्मी हा बळीच्या मस्तकावरती पाय दिला आणि शिंगणापुरामध्ये बळी पाताळात नेऊन घातला. घातला. लक्ष्मी हा बळी जरी पाताळात घातला असता हसला. तरी बळीने सांगितलं देवा देवा माझी चूक झालेली आहे होय पण माझी धर्माची धज तुमच्या बरोबर राहू द्या. राहू द्या. म्हणून लक्ष्मी शिंगणापुरामध्ये हा बळीला आणि महादेवाला एक धज लागत हो, आहे आहे. आणि एक ती धज आहे. धर्माची धज आहे. हो पण लक्ष्मी काय ग. 6व्या अवतारात देवानी काय केलं काय केलं. आणि कोणता अवतार धारण केला सांग बरं. सांगते. हा 6व्या अवतारी परशुरामाला मयाबारी रामाला का मयाबारी त्यांनी वव दिली मातुसरी. रामाला का मयाबारी त्यांनी वव दिली मातुसरी. लक्ष्मी हा 6व्या अवतारी परशुरामाला मयाभारी मायाभारी रामाला मयाभारी त्यांनी वदिली मातुसरी. मातुसरी. लक्ष्मी 6व्या अवतारात परशुरामाचा अवतार धारण केला बरोबर. आणि स्वतःच्या आईचा वध केला. हा लक्ष्मी 7व्या अवतारी देवानी काय केलं काय केलं ग. ते 7व्या अवतारी राम लक्ष्मण झालं अंत्य मारून रावण राजव बीबी शैना दिलं. अंत्य मारून रावण राजव बीबी शैना दिलं. लक्ष्मी हा 7व्या अवतारी राम लक्ष्मण झालं झालं. राम लक्ष्मण झालं मारून रावण राजबीबी शैनाला दिलं. दिलं.
लक्ष्मी 7व्या अवतारात देवाने ते काम ते केलं. काम केलं. पण लक्ष्मी हा 8व्या अवतारात देवाने कोणता अवतार धारण केला? कोणता द्यायला ग? सांगते. 8व्या का अवतारी योग बाळ कृष्णनाथ, योग बाळ कृष्णनाथ खेळव खेळला गोकुळात. योग बाळ कृष्णनाथ खेळव खेळला गोकुळात. लक्ष्मी हा 8व्या अवतारी योग बाळ कृष्णनाथ, कृष्णनाथ योग बाळ कृष्णनाथ खेळ खेळला गोकुळात. गोकुळात. लक्ष्मी हा 8व्या अवतारी म्हणजे कृष्णाचा अवतार धारण केला. केला. पण 9वा अवतार कोणता देवाने धारण केला? कोणता ग? सांगते. हा बाई 9व्या अवतारी एका देव बोध झालं, सावळ का पांडुरंग विटेवरी उभा राहील. सावळ का पांडुरंग विटेवरी उभा राहील. लक्ष्मी हा 9व्या अवतारी का देव बोध झालं, बोध झालं. एका देव बोध झालं, सावळ पांडुरंगन विटेवरी उभा उभे राहील. राहिले. लक्ष्मी हो 9वा अवतार चालू आहे हो बरोबर आहे. आणि पांडुरंग विटेवरती उभा आहे. आहे पण लक्ष्मी काय ग? 10वा अवतार अजून निघायचा आहे. निघणार आहे का? आणि 10व्या अवतार निघाल्यानंतर हा काय घडणार आहे? काय घडणार आहे? सांगते. बाई 10व्या अवतारी जाईल की कवयाची, अशी माय लेकराची नाही गवळ करायाची. अशी माय लेकराची नाही गवळ करायाची. बाय 10 अवतार हा योकार बवदाला, योकार बवदाला देव ग गेल कैलासाला. यवार बवदाला गेला व ग्रंथ अभंगाला. माई बिड दिल्या मांदी वांगी माझा या गावा, अवताराचं गाणं गातो अर्जुन थोरात माझं नाव. अवताराचं गाणं गातो अर्जुन थोरात माझं नाव. लक्ष्मी 10 अवताराचा आरंभ झालेला आहे हो आणि 10 अवतार संपून हा लक्ष्मी पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. हा पण लक्ष्मी काय ग? पुढचा कार्यक्रम मधील एक मातीचा बर
कुळ गेली वंशाच्या बाहेर आले पावन्य वग राग देवा लगीन लावून आले पावन्य वग राग देवा लगीन लावून लक्ष्मी हा जलमली कन्या कुळ गेली वंशाच्या बाहेर बाहेर आले पावन घरान देवा लगीन लावून लावून लक्ष्मी हा लेक मोठी झाली बर की आई बापाच्या जीवाला चिंता होय मोठी चिंता पण लक्ष्मी हा रोज वडील दारू पिऊन घरी आले आले की आईनं म्हणायचं हा लेकीचं कुठं तरी बघा लेक लग्नाला आली बर रोज तिनं म्हणायचं त्या लेकीच्या बापाला हा आणि तसंच त्यांनी मागे टाकायचं बर पण लक्ष्मी काय ग एके दिवशी बापानी सुद्धा मनावर धरलं धरलं आणि 4-4 जोडीदार घेतले बर आणि लेकीचं लग्न जमवायला चालले कसं लक्ष्मी काय ग जातात जातात कुठेतरी वळाले बर आणि थोडी थोडी टाकली तिथं बर लक्ष्मी हा टाकल्यानंतर पाहुण्याच्या घरी जाऊस तर त्यांना फुल झालं बरोबर आहे पण लक्ष्मी काय ग पाहुण्याच्या घरी गेले पाणी दिलं बसायला बसकार टाकला टाकला आणि बसल्यानंतर त्यांना चहा केला बर आणि चहा दिल्यानंतर काय ग हे सगळेच म्हणले आम्हाला अलर्जी हो चहा त्याची अलर्जी त्यांना लक्ष्मी काय ग म्हणून त्या नवरदेवच्या बापाने सांगितलं हा चला म्हणले आपण जमीन बघून येऊ हा आणि घराच्या बाहेर निघाल्यानंतर काय पाहुण्याने विचारलं बाबा कुणी घेणार आहे का तुमच्यात हाय थोडी थोडी तर हे घ्यायची. म्हणले थोडी थोडी घेतेत बर. लक्ष्मी हा इथली थोडी थोडी आणि तिथली थोडी थोडी बरोबर यांना भरपूर झाली झाली आणि कुणाची जमीन दाखवली तरी हे होत म्हणे होच म्हणणार लक्ष्मी हा जमीन बघून आले आणि लेकीचं लग्न जमवायला हा बैठक बसली हा तिकडच्या पाहुण्याने सांगितलं काय 1 लाख रुपये हुंडा द्या दिला लेकीच्या बापाने दिला तिकडच्या पाहुण्याने सांगितलं हा 1 तोळ्याची अंगठी घाला दिली. घातली लक्ष्मी हा 1 पितळाचा टीव्ही द्या तो पण दिला दिला लक्ष्मी हे सारं दारूच्या निशामध्ये लग्न जमविलं बर आणि देता घेताना काय काहीच काहीच नाही नाही लक्ष्मी हा लेकीचं लग्न झालं हा पण बापांनी लेकी कशा दिल्या कशा दिल्या सांगते बापांनी दिल्या लेकी नाही बघतील जागा अशी कसबाच्या दारी ग गाय बांधली चंद्रभागा अशी कसबाच्या दारी ग गाय बांधली चंद्रभागा लक्ष्मी हा बापाने दिलेली की नाही बघितली जागा जागा अशी कसबाच्या दारीन गाय बांधली चंद्रभागा चंद्रभागा लक्ष्मी हा लेख मातीचा जन्म गायीसारखा आहे आहे जिथं दावं लावीन तिथंच राहावं लागतं राहावं लागतं पण लक्ष्मी हा बापांनी लेखी कशा दिल्या कशा दिल्या सांगते बापांनी दिल्या लेखी आपण केलं बरं बाई कसं बचदारी ग गाईला दाव दिलं गाईला दाव दिलं लक्ष्मी हा बापांनी दिलेली की आपण केलं बरं गेलं बरं कसोबाच्या दारीन गाईला दाव दिलं दिलं लक्ष्मी हा लेक मातीचा जन्म गाईसारखा आहे बराबर आहे जिथं दावं लावीन तिथंच तिला राहावं राहावं लागतं लागतं पण लक्ष्मी काय ग बापांनी लग्न लावून दिलं दिलं आणि लेक नांदायला गेली दिली का लेक नांदाय गेल्यानंतर काय झालं जे बोलीतलं होतं ते काहीच दिलं नाही बघ बर हुंडा दिला नाही बर
आणि मुदी दिली नाही नाही दिली. टीव्ही बी दिली नाही बघ. हा आणि लेक नांदायला गेल्यानंतर हा तिथं तिला सासरवाद चालू झाला. हो होणार ना. तुझा बाप तर लय मोठेपणाने बोलला हा आणि देता घेताना तर काहीच दिलं काही नाही. दिलं नाही. पण लक्ष्मी काय ग. सासू सासरे दीर भावंड हा सारे त्या लेकीला सासर वसनीला जात करायला लागल्यावर तिनं कोपऱ्यात जायचं आणि मुळू रडायचं. बराबर आहे बाई. आणि 4-8 दिवस नांदून आली. हा आणि नांदून आल्यानंतर आईपाशी ढोरा गुरावानी रडायला लागली रडायला लागली. की दादाने काहीच बोली केली. केली. लक्ष्मी हा टीव्हीची बोली केली. हा 1 लाख हुंड्याची बोली केली. बर. आणि मुदी बी देईन म्हणले ते. हा पण लक्ष्मी काय ग. त्या आईनं त्या लेकीचं सगळं दिलं. पण कसं दिलं कसं दिलं. सांगते. सांगते कारभारी शेत ठोक्यानं व देवा हा लाडाच्या लेकीचा टिक हुंडा जावायाचा देवा. लाडाच्या लेकीचा टिक हुंडा जावायाचा देवा. लक्ष्मी हा सांगते कारभारी शेत टोक्याने देवा देवा लाडाच्या लेकीसाठी हुंडा जावायाचा देवा. देवा. लक्ष्मी काय हुंडा दिला. हो पण लेक आईला काय म्हणत आहे. काय म्हणते. दादानी मुदीची बी बोली केली बघ. असं आणि मुदी कशी दिली ग कशी दिली ग. सांगते. सांगते कारभारी बैल बाजाराला नेवा लाडाच्या लेकीचा टिक मुदी जावायाची देवा. लाडाच्या लेकीचा टिक मुदी जावायाची देवा. लक्ष्मी हा सांगते कारभारी बैल बाजाराला नेवा देवा लाडाच्या लेकीसाठी मुदी जावायाची देवा. देवा. लक्ष्मी काय हुंडा दिला मुदी दिली. बर. आणि एक आईला काय म्हणत आहे. काय म्हणती ग. आई दादानी टीव्हीची बी बोली केली. असं पण लक्ष्मी काय ग. टीव्ही कशी द्यायची ग कशी द्यायची. सांगते. सांगते कारभारी हा उज्जल फॅक्टरीत घ्यावा असं लाडाच्या लेकीचा टिक टीव्ही जावायाचा देवा. लाडाच्या लेकीचा टिक टीव्ही जावायाचा देवा. लक्ष्मी हा सांगते कारभारी उज्जल फॅक्टरीची घेवा घ्यावा. लाडाच्या लेकीसाठी टीव्ही जावायाचा देवा. देऊन टाका. लक्ष्मी हा लेकीच्या जीवासाठी हा आईनं फॅक्टरीची उचल घेतली बघ. बर. आणि ऊस तोडायला गेली. जाय ना का पण गेली तर. लक्ष्मी हा एवढं बी दिलं बर. तरी लेक आईला काय म्हणत आहे. काय म्हणती ग. आई हा हे सगळं पोलीतलंच आहे बघ माझं. मग आणि काय पाहिजे. पण तुझ्या मनाने घे की माझ्या नवऱ्याला काही. हा लक्ष्मी हा त्या जावयाला सासूने काय घेतलं काय केलं. सांगते. हातात दिसतोय सुना असं लाडाच्या लेकीचा टिक घडी जावायाला ना. लाडाच्या लेकीचा टिक घडी जावायाला ना. लक्ष्मी हा टीव्हीनं मुदीनं हातात दिसतो सुना तुला लाडाच्या लेकीसाठी घडी जावायाला ना. हा ना. लक्ष्मी असं पोळ्याचा बैल सजविल्या आणि जावई सजविला कसलं की. पण लक्ष्मी काय ग. इतकं बी दिलं हा
तरी लेक आईला काय म्हणत आहे काय अजून आहेत का बाकी आई हा मला न माझ्या बाळाला गे काही जा बघ म्हणून लक्ष्मी त्या आईनं बाळाला आणि तिला काय घेतलं काय घेतलं सांगते लेक चालली नांदाया हा गाडी रस्त्यामध्ये उभी बाळाला रात गाडी ग बोलव नीला हिरवी साडी बाळाला रात गाडी ग बोलव नीला हिरवी साडी लक्ष्मी हा लेकत आलेली नांदाया गाडी रस्त्यामध्ये उभी उभी बाळाला राजा काढीन बोलवणीला हिरवी साडी हा लक्ष्मी हा लेकीने सारं घर धुवून नेलं नेलं तरी आईची माया लेकीवरली उठली नाही जा बघ लक्ष्मी काय ग आईनं अजून काय दिलं ग काय दिलं सांगते लेक चालली नांदाया हा एवढी लाडाची नागर हवसानी देते बाई ग संग खाराची घागर हवसानी देते बाई ग संग खाराची घागर लक्ष्मी हा लेक चालली नानाया एवढी लाडाची नागर नागर हवसानं देते बाई संग खाराची घागर हाराची घागर लक्ष्मी हा लोणच्या सुद्धा माईनं लेकीला दिलं लिहून टाकलं पण लक्ष्मी काय ग लेकीची अशी अजून उठली नाही या बघा आणि काय सगळंच नीती पण लेकीला अजून काय दिलं काय द्यायचं सांगते एवढी बोलावण केली माझ्या मनी नाही आली गंगा सागर आई बाप गदाव नीची गाय दिली गंगा सागर आई बाप गदाव नीची गाय दिली लक्ष्मी हा एवढी बोलावण केली माझ्या मनी नाही आली म्हणी नाही आली गंगा सागर आई बापन गाय दावणीची दिली जा बघ लक्ष्मी काय ग जावायला दूध ख्याला गाय सुद्धा हो दिली पैलवानची करायची पण लक्ष्मी हा इतका नटवीला जावई हा पण जावायची जात कशी असते ग कशी ग सांगते बाई मळ्याच्या मळ्यात कांदा हिरव्या पातीचा असं? इतकं देऊन जावई गम्याला उगीर जातीचा एवढं देऊन जावई गम्याला उगीर जातीचा लक्ष्मी काय मळ्याच्या मळ्याचा कांदा हिरव्या पातीचा हिरव्या पातीचा इतकं देऊन जावई नाही उगीर जातीचा बराबर आहे बाई पण लक्ष्मी हा किती बी जावायला सजविलं आणि नटविलं नटावलं तरी तू एकदा तरी मायला म्हणतो म्हणणारच पण लक्ष्मी हा लेक मातीचा जन्म कसा ग कसा ग सांगते लेक मातीचा जन्म वल्या गाजराचा बापा हा येड्या तुम्ही माई बापाव जन्म देऊन काही न पा येड्या तुम्ही माई बापाव जन्म देऊन काही न पा हा लेक मातीचा जन्म वल्या गाजराचा वापा वाफा येड्या तुम्ही माई बापान जन्म देऊन काही न पा काय नपा लक्ष्मी हा लेक कव्हर बी सांभाळली हो तरी लोकांच्या हवाली करावं लागतं करावीच लागते पण लक्ष्मी काय ग लेक नांदाय चालल्यानंतर हा बाप कुठं होता ग कुठं होता सारं घर धुवून नेलं बर पण सांगते लेक चालली नांदाया हा बाप बघा परत
बघ परसातून गहारण चालली कळपातून बाप बघ प्रसातून गहारण चालली कळपातून हा लेख चालली नाना या बाप बघ प्रसातून परसातून बाप बघ प्रसातून हरण चालली कळपातून कळपातून पण लक्ष्मी काय ग एक नांदा चालली तेव्हा बाप कुठं बसलेला कुठे होता बसला होता सांगते एक चालली नांदाया हा बाप बस पारावर असं लहानाची केली द्वार ग सत्ता नाही लिकीवर लहानाची केली द्वार ग सत्ता नाही लिकीवर लक्ष्मी हा लहानाची केली धोरण सत्ता नाही लिकीवर लेकीवर पण लक्ष्मी काय ग इतकं घर धुवून गेलं बर तरी लेख कशी वाट लावली ग कशी लावली सांगते लेख चालली नांदाया हा तिच्या वटीला ग घाऊ आता बोला तिचा भाऊ ग मुळ दिवाळीला येऊ आता बोला तिचा भाऊ ग मुळ दिवाळीला येऊ हा लेख चालली नांदाया तिच्या वटीला गहू गहू आता बोला तिचा भाऊन मुळ दिवाळीला येऊ असं लक्ष्मी काय ग काही भावाच्या लक्षात राहतं बरोबर आहे आणि काही भाऊ विसरून जातात जात्यात जात्यात लक्ष्मी काय ग पण ते काय विसरत येत ग का ग सांगते बाई लिंबाच्या लिंबुळ्या लिंबाखाली तरुण भावाला झालेली की ग गेला बहिणी विसरून भावाला झालेली की ग गेला बहिणी विसरून लक्ष्मी हा लेखत लिंबाच्या लिंबुळ्या लिंबाखाली हातरून हा तरुण भावाला झालेली किन गेला बहिणी विसरून बरोबर आहे बाई लक्ष्मी हा लेकीच्या नादामध्ये बहिणीचे ध्यान सुद्धा भावाला राहत नाही राहणार पण लक्ष्मी काय ग लेख कशी वाट लावली कशी सांगते लेख चालली नांदाया हा तिनं वलंडीला माता हा. हात जोडी सर्व गोता गधर माची झाल्या आता हात जोडी सर्व गोता गधर माची झाल्या आता लेखमातीच्या गाण्याचा येवारंभ झाला हा येवारंभ लागली एक गेली नांदायाला येवारंभ लाग गेला ग्रंथा भंगाला हा लेख चालली नांदाया येवारंभ झाला झाला लेख मातीच्या गाण्याचा येवारंभ झाला झाला आणि लेख गेली नांदायाला बर पण लक्ष्मी काय ग आरंभ झालेला आहे हो बोलवर खेडच्या लकाबाईचा सांग भले बोल करट कोल्हापूरच्या लक्ष्मीचा सांग भले सांग भलं. आई राधा उदे उदे बाई बीड जिल्ह्यामध्ये वांग्याय माझं गाव असं लेकीचं गाणं गा तो गारजून थोरात माझं नाव लेकीचं गाणं गा तो गारजून थोरात माझं नाव